हॅलो, वन्स अगेन वेलकम टू पेटोफिश पेट शॉप बुलढाणा। तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये पिजन आहे, त्याची क्वालिटी बघा। असे भरपूर सारे लॉट आपल्याकडे नवीन अवेलेबल आलेले आहेत। तुम्ही बघू शकता यामध्ये पिजन सुद्धा आहेत, कुनूर सुद्धा आहेत आणि नवीन मध्ये तुम्ही बघू शकता बजीजचा फुल लॉट, जो बुलढाण्यामध्ये कोणाकडे नाही एवढा लॉट आपल्याकडे आलेला आहे। होलसेल मध्ये पण सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे। त्यानंतर तुम्ही बघू शकता लॉबर्ड मध्ये भरपूर सारे कलर्स आहेत आणि खाली पॉकेट सुद्धा आहेत आणि इथे सुद्धा होमोग्रो बजीज सुद्धा अवेलेबल आपल्याकडे आहेत। तर तुम्ही प्लीज विजिट करा पेटोफिश पेट शॉप बुलढाणा। थँक्यू।